होणार की एक लोअर की सॉरी, परंतु जबरदस्त जबरदस्त कमबॅक केला तो रुपेश केळंबेकर याने आणि सचिन सारख्या शिवनेकर सारख्या खेळाडूला पेवलांचा रस्ता दाखवलाय तो. परंतु त्यांच्याही संघामध्ये एक अष्टपैलू भरणा असला हा संघ आहे. मोठमोठे खेळाडू यांच्यामध्ये पण या संघामध्ये आहेत आणि आता आलाय तो तेजस. तेजस एक डावखोरा फलंदाज, आक्रमक फलंदाज, त्याची आपल्याला बॅटिंग इथे पाहायला मिळेल. चला सामना स्पीडअप करायचा आहे, पंच सामना स्पीडअप करायचा आहे. पुन्हा एकदा बॉलिंग लाईन वरती लांब लचक असं रनअप घेऊन उंच पुरा असा खेळाडू रुपेश केळंबेकर. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू घेऊन बघा काय फटका सजवलाय तो. पुन्हा एकदा हा कणकणीत चौकार, कणकणीत चौकार, फुलटॉस चेंडू घेतला. पुन्हा एकदा कमबॅक केलाय. एसटीच्या वरून घेणारा चेंडू काही समजला नाहीये, परंतु जबरदस्त कमबॅक. परंतु 8 धावा झाल्यात. जो रनाचा सिलसिला चालू ठेवलाय तो चांगला ठेवलेला आहे. 8 धावा झाल्यात कारण टार्गेट थोडंसं छोटं आहे, परंतु 38 धावाही त्यांना करताना थोडंसं शेवटच्या चेंडूपर्यंत हा सामना जाईल एवढे नक्कीच, कारण दोन्ही संघामध्ये चांगले बॉलर आहेत, बॅट्समन आहेत. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, यष्टीचा वेध घेताना परंतु थोडासा उसळी घेतला चेंडू, नाही तर यष्ट्या उडवल्या गेल्या असत्या. आणि चला स्कोरर आमचे होते विनायक कोरे, त्यानंतर आता कैलास नवळे. पुन्हा एकदा थोडीशी गच्चा क्षेत्ररक्षक होते ते प्रसाद भुते यांच्याकडून, अपेक्षा नव्हती परंतु गच्चा क्षेत्ररक्षक म्हणावं लागेल आणि चांगला कमबॅक केला तो रुपेश केळंबेकर याने. धावसंख्या झाली ती 9, एक गडीच्या बदल्यात धावसंख्या झाली ती 9. आता समीकरण बदलते ते 18 चेंडू आणि 29 धावांची गरज, 18 चेंडू आणि 29 धावांची गरज. कमबॅक कुठला खेळाडू करतो बघूया, बॅट्समन करतो की बॉलर करतोय, कारण दोन्ही संघाकडे हा सामना अजूनही आहे, समांतर आहे, कोणी बाजी मारू शकतो. सार्थक इलेव्हनचे खेळाडू बघा. चला स्पीडअप करा सामना, पंच वेळ नाही घ्यायचा जास्त, आपल्याला वेळ कमी. आजही टुर्नामेंट संपवायची आणि टायमामध्ये संपवायची, कारण बक्षीस समारंभ आहे, त्याच्यानंतर स्पॉन्सरचा सत्कार समारंभ आहे, खूप सारे असे कार्यक्रम आहेत पुढे, तर त्यांना आपल्याला लवकरात लवकर सामने संपवायचे आहेत. स्पीडअप. शॉन, शॉन प्रथमच मला वाटतं स्ट्राईकला आलाय. विजय आत्माराम टुकरुल यांनी पॅव्हेलियनमध्ये यायचं आहे, आपल्या मंचावरती यायचं आहे. विजय आत्माराम टुकरुल साहेब, मंडळ तुमचा विशेष सत्कार करणार आहे, तर तुम्ही इथे स्थानबद्ध व्हायचं आहे. विजय आत्माराम टुकरुल साहेब. चला आता बाबल्या उर्फ विनोद, म्हणजे उलटं नाव घेतलंय मी, कारण त्याच्यात बाबल्या नावाने प्रसिद्ध असलेलं बाबल्या रिपोर्टर या नावाने चांगले प्रसिद्ध आहेत ते. आणि आता आपल्या मैदानामध्ये एक चांगली कामगिरी पार पाडावी लागेल, कारण संघ हा मातंबर संघ आहे समोरचाही, तेवढीच मोठी कामगिरी करावी लागणार आहे. बघा उंच उडवला चेंडू आणि मला वाटतं हा झेल स्वतःच घेऊ शकतोय बाबल्या रिपोर्टर, आणि बाबल्याने सोडलेला आहे झेल. मोठा धक्का बसला असता, समोर फिल्डर लावलेला आहे, घाई करायची गरज नव्हती, परंतु थोडासा अनुभव कमी दिसला या खेळाडूकडे आणि या अनुभवाचा फायदा उचलला तो शॉनने. आणि हा जीवदान कितपत फायदा उचलू शकतो बघूया. शॉन आता स्ट्राईकला आहे तो तेजस. बघा पहिल्या चेंडूवर चांगला झेल उडाला होता, फिल्डिंग ही चांगली सजवली होती, तिथे फिल्डर लावला होता, त्यामुळे कश्यप शिंदे हा झेल घेऊ शकले असते, परंतु थोडीशी घाई केली आणि झेल सुटला. झेल जमिनीला दान झालेला आहे. आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते तुषार सरपरे साहेब मंडळाची पूर्ण धुरा सांभाळताना तिथे
चांगली इथे मॅनेजमेंट करताना तुषार सरपरे साहेब. चला पुन्हा एकदा विनोद आणि हा शॉट चेंडू टाकला आणि पहा काय फटका सजवला तो. मला वाटतं हा पंचांनी आपला डिक्लेअर करतात सिक्सर. हॅलो काहीच फटका सजवला होता सिक्सरच्या स्वरूपामध्ये. पुन्हा एकदा जबरदस्त फटका आहे. स्ट्रेट ड्राइव्ह मारला होता परंतु प्रीतम तेवढा चुस्त पुस्त असा हा खेळाडू प्रीतम आणि कमबॅक केलाय चांगला विनोद याने. एक षटकार खाल्ल्यानंतर एक 3 चेंडू होते 8 धावा खर्च केल्यात. आपल्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि मंडळाचा एक बॅकबोन असणारा निलेश धुमाळ साहेब यांचे पिताश्री वडील इथे उपस्थित आहेत. अर्जुन धुमाळ साहेब त्यांनी आमच्या मंडळाला नेहमीच सहकार्य केले आहे. नेहमी उपस्थित असतात कुठलाही कार्यक्रम असू दे मंडळाचा. असे त्यांचाही आमच्या मंडळाचा सत्कार करतोय आम्ही. अर्जुन धुमाळ साहेब विनोद पुन्हा एकदा शॉट टाकला चेंडू पाहूया झेल होऊ शकतो का. आणि मला वाटतं हा कणकणीत चौकार. थोडस धावसंख्या झाली ते 21. फक्त 17 धावांची गरज आहे 14 बॉल मध्ये. परंतु हा सामना शेवटच्या चेंडू पण जाईल असं मला अपेक्षा आहे. पाहूया दोन्ही संघ एक चांगले खेळाडू भरलेले आहेत या दोन्ही संघामध्ये. आणि एक झेल सुटल्यानंतर बघा कमबॅक केलाय तो उपळे गावाने, उपळे गावच्या संघाने. एक षटकार आणि एक नंतर चौकार मारलाय तो शॉन याने. मला वाटतं पहिला षटकार मारला होता तो तेजस याने आणि आता शॉन. पुन्हा एकदा बघा रनिंग द बिटवीन बघा तेजस्वी पुन्हा हाफ पिचवर जाऊन उभा राहिला. याला बोलतात प्रेझेन्स ऑफ माइंड आणि खरोखर चांगला माइंड दाखवतो तो तेजस. चांगली गोलंदाजी करतोय तो. परंतु एक पहिला झेल सुटला तेवढं थोडंसं दडपण आलं असतं. मोठा झेल होता शॉनचा चांगला बघा त्याने कमबॅक केला. तो जी विकेट मिळाली असती तो भरपाई काढतोय भरून शॉन. एक खणखणीत चौकार मारल्यानंतर आपल्या संघासाठी विजयी वाटचाल करताना येते शॉन आणि तेजस. पुन्हा एकदा जबरदस्त झेल होऊ शकला असता परंतु कीपरकडून थोडस बघा बॉडी लँग्वेज समजते प्रसाद भुते यांची. कारण बॅटिंग झाली नाही त्याच्यामुळे थोडीशी फिल्डिंग मध्ये त्यांना बॉडी लँग्वेज पण दिसते. थोडंसं खांदे त्यांचे खाली उतरलेले आहेत. धावसंख्या झाली 23. जिंकण्यासाठी अजूनही 12 चेंडू आणि 15 धावांची गरज. 12 चेंडू आणि 15 धावांची गरज. अर्जुन धुमाळ साहेब यांचा सत्कार करते आमच्या मंडळाचे अध्यक्ष. सत्कार करून घ्यायचा त्यांचा मंडळाचे अध्यक्ष. त्याचप्रमाणे ते उपस्थित सोळगावचे ग्रामस्थ एक धडाडीचे कार्यकर्ते आणि मनसे नेते म्हणता येईल त्यांना असे नितीन गुरव साहेब. त्याचप्रमाणे प्रदीप कुळये साहेब, संदीप कुळये साहेब इथे उपस्थित आहेत. त्याच्यानंतर विजय तेरवणकर साहेब. या सोलगावमधून उपस्थित सर्व खेळाडू आहेत, जे प्रेक्षक वर्ग आहेत, मान्यवर आहेत, या सर्वांचं इथे मंडळ खूप खूप आभारी आहे. तुमचं स्वागत करते. त्याचप्रमाणे संतोष गाडी ही इथे उपस्थित आहेत. तेही क्रिकेट फॅन आहेत. कित्येक वर्ष क्रिकेट आपल्या संघासाठी खेळले आहेत गांगोर्डी संघाकडून. असे संतोष गाडी उत्तम ड्रायव्हर आणि आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी ते मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे प्रज्योत कोळवणकर, विक्रांत कोळवणकर, अक्षय गुरव, त्याच्यासोबत जेवढे निलेश गुरव, बाकी सर्व जे खेळाडू आहेत इथे उपस्थित आहेत. त्यांचं मंडळ इथे खूप खूप स्वागत करतोय. चला निलेश धुमाळ यांचे पिताश्री अर्जुन धुमाळ यांचा सत्कार केला जातोय आपल्या मंडळातर्फे. चला सामना चालू करायचा आहे फटाफट.
सामन्याला वेळ नाही लावायची आणि स्वतः कर्णधार प्रसाद बोते सार्थक इलेव्हनचा हुकमी एक्का आपल्या संघासाठी ही ओव्हर नक्कीच निर्णायक ठरणार आहे. या ओव्हरमध्ये जर कमबॅक केला सार्थक इलेव्हनने तर नक्कीच फायदा होईल. आणि फुलटा चेंडू आणि मला वाटतं हा डिक्लेअर बॉक्समध्ये एक धावासाठी चला शॉन कमबॅक करताना येते. शॉन खरं एक विजय मिळाल्यानंतर त्याचा फायदा उचलताना शॉन पुन्हा एकदा प्रसाद बोते आणि हा शॉट पिट टाकला चेंडू बघूया झेल बाद होऊ शकतो का आणि हा कणकणी षटकार. काही गरज नव्हती शॉर्ट बॉल खेळायची परंतु थोडासा अनुभव आणि थोडीशी नाराजी या खेळाडूंकडून दिसते. प्रसाद आणि शॉन एक बघा जो जीवदान मिळाले ते जीवदानामध्ये जबरदस्त कमबॅक केलाय तो आणि काय जीवनाचा फायदा उचललाय या शॉन या खेळाडूने आणि आपल्या संघाला विजयीच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलाय. शॉन याने एक थोडंसं बॉडी लँग्वेज बघायला गेली देवाच्या कुठे संघाची थोडंसं कमी दिसते परंतु पुन्हा एकदा फुलला चेंडू आणि हा मला वाटतं झेल होऊ शकतो आणि प्रीतमने झेल सोडलाय. सिक्सर. पार केलाय हा टार्गेट तेजाने सुरुवात केली प्रथम पहिले सिक्सर मारल्यानंतर हा सामना कलाटणी होण्याचा जो क्षण होता तो तेजा याच्या बॅटमधून निघाला सिक्सर आणि त्याच्यानंतर सुटलेली कॅच पहिल्या चेंडूवरती विनोद कांबळे यांच्या गोलंदाजीवरती आणि ही कॅच किती महागात पडते नक्की त्याचा विचार किशोर कांबळे करतील. मला वाटतं विनोद कांबळे करतील सॉरी किशोर कांबळे हे नाव प्रत्येक टायमाला आपल्यासोबत असतंच. आणि पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू आणि डिक्लेअर बॉक्समध्ये आणि हा सामना जिंकलाय तो उपळे या संघाने. विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि